नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक झटपट होणारी भाताची रेसिपी. ती आहे टोमॅटो भात म्हणजे टोमॅटो राईस. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की काय करायचं, तर अशा वेळेला जर हा भात तुम्ही बनवला तर घरच्या मंडळींना नक्कीच आवडेल आणि मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. हा भात अगदी चटपटीत लागतो आणि झटपट होणारा भात आहे. ह्याच्यात फार काही लागत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आपण बघणार आहोत टोमॅटो राईस. टोमॅटो राईस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 मोठे टोमॅटो. जर तुमच्याकडे लहान असतील तर 3 किंवा 4 घेतलेत तरी चालतील. माझ्याकडे खूप मोठे टोमॅटो आहेत म्हणून मी इथे 2 घेतलेत आणि 4 काश्मीरी लाल मिरची. तर आता आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपण टोमॅटो कच्चे घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, आपली इथे टोमॅटोची प्युरी ही तयार झालेली आहे. इथे आपण जे काश्मीरी मिरची वापरली त्याच्यामुळे रंग सुद्धा खूप असा छान लाल आलेला आहे. तर आता आपण राईस बनवायला घेऊया. तर मी 2 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून एक अर्धा तास भिजवून ठेवलेला होता. ह्याचं पाणी काढलेलं आहे, फक्त धुवून स्वच्छ अर्धा तास भिजवून ठेवलेला होता. ज्याने काय होतं, आपला तांदूळ म्हणजे आपला भात हा चांगला मोकळा होतो आणि पटकन शिजतो. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे हा तांदूळ. हे बघा, आपला भात असा छान मोठा पण झालेला आहे. धुवून ठेवल्यामुळे काय होतं, आपला भात हा चांगला मोकळा होतो आणि लवकर शिजतो. तर आता आपण राईस बनवायला घेऊया. तर आता पॅन हा आपला तापलेला आहे. यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. तूप आपलं चांगलं तापलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 2 सुक्या मिरच्या, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, इथे 2 तमालपत्र, 4 ते 5 मिरी आणि 4 लवंगा आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा असं घेतलंय. आपण हे खडे मसाले घालणार आहोत. आपण हे छान परतून घेणार आहोत. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायचे. आलं लसूण पेस्ट ही परतून झालेली आहे. यामध्ये 2 मोठे कांदे उभे चिरलेले छान परतून घ्यायचे. हा राईस तुपावरच छान लागतो. 10 ते 12 भिजवलेले काजू हे पण छान गुलाबी होईसार परतवायचे. आता आपलं हे परतून झालेलं आहे. यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी तयार केली ती घालणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचे. 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून जिरे पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने एक रंग खूप छान येतो. 1 टेबलस्पून साखर. याने टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स होतो. आता आपण हे छान परतून घ्यायचंय. 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून पावभाजी मसाला घालायचा. आता हे छान मसाले परतून घ्यायचे. यामध्ये आता आपण जो स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ होता तो घालणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता आपल्याला यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. इथे आपण मुद्दामून टोमॅटो मोठा चिरलाय कारण ह्या ज्या फोडी आहेत ह्या भातामध्ये टाकल्या तर मऊ होतात. तर तुम्ही फोडी लहान केल्यात तर अगदी त्या गळून जातील. तर त्याच्यासाठी मी इथे मोठ्या फोडी केल्यात आणि ह्या आपल्याला आता टाकायच्या आहेत, फोडणीत नाही टाकायच्या आहेत. या अशा दाताखाली जे लागतात टोमॅटोच्या फोडी त्या खूप छान लागतात. हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपलं हे मिक्स करून छान झालेलं आहे. आपण 2 कप म्हणजे 2 वाट्या इथे तांदूळ घेतलेला. तर आता आपण साधारण 3 कप इथे पाणी घालणार आहोत. कारण आपल्याला इथे साधा भात नाही करायचा, आपल्याला पुलाव करायचा, त्यामुळे आपला भात हा मोकळा झाला पाहिजे. तर आता आपण इथे 3 कप पाणी घालणार आहोत. तर आता मी 1 कप ह्याच्यातलं घालते कारण ह्याच्यात जी आपण प्युरी केली होती त्याचा सगळा मसाला बाजूला राहिलेला असतो. तर इथे मी 1 कप पाणी घातलंय आणि अजून 2 कप. हे छान मिक्स करून घ्यायचंय. जर आपल्याला वाटलं की कमी पडतंय पाणी तर आपण नंतर घालू शकतो, पण जर जास्त झालं तर ते आपल्याला कमी करता येणार नाही. चवीनुसार मीठ घालायचंय. हे छान मिक्स करून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आपण भात शिजताना सुद्धा घालणार आहोत, त्याने खूप छान चव येते. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला हा भात बाहेर शिजवायचा आहे म्हणजे याला टेस्ट खूप छान येते. आता आपण
झाकण ठेवणार आहोत आणि 15 मिनिटं भात शिजवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिटात आपला भात हा चांगला शिजेल. आपला जोपर्यंत टोमॅटो राईस बनतोय तोपर्यंत आपण बुंदी रायता बनवायला घेऊया. याच्यासोबत बुंदी रायता खूप छान लागतं. तर इथे हाफ कप मसाला बुंदी घेतलेत, 1 कप फेटलेलं दही, इथे घरचं दही वापरलंय, काळं मीठ चवीनुसार, इथे काळं मीठ वापरायचं आहे, ह्याने खूप छान चव येते, 1 टीस्पून चाट मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं छान मिक्स करायचंय. हे रायता अगदी आयत्या वेळेला बनवायचं आहे, नाही तर काय होतं दह्यामुळे बुंदिया मऊ पडतात. त्यामुळे जेव्हा आपण भात सर्व करणार तेव्हाच आपल्याला हे रायता बनवायचं आहे. जर तुमच्याकडे मसाला बुंदी नसेल तर तुम्ही साधी प्लेन बुंदी वापरली तरी चालेल, पण मसाला बुंदीमुळे ह्याला खूप छान चव येते. तर आता आपल्या इथे रायता बनवून झालेला आहे. तर आता आपली इथे 15 मिनिटं झालेली आहेत. आपण भात झालाय का बघूया. आपला इथे मस्त भात असा तयार झालेला आहे. हे बघा, छान असा भात टोमॅटो राईस आपला तयार झालेला आहे. सुगंधही खूप छान येतो याचा. राईस खूप छान लागतो. यावरती आता वरनं 1 टेबलस्पून तूप टाकायचंय. तुपामुळे याला खरंच खूप छान चव येते. हे छान मिक्स करून घ्यायचंय. वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची. मला कोथिंबीर खूप आवडते म्हणून मी जास्त घालते. तुम्हाला कमी घालायची असेल तर तुम्ही कमी घालू शकता. इथे जे मी लाल मिरच्या वापरल्यात तर इथे तुम्ही कमी जास्त तिखटपणा करू शकता. तर आपला टोमॅटो राईस हा तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.